Hello everyone, welcome back to the session Financial Accounting. To be continued with Module 2 and Chapter number 7, that is Capital Revenue, Deferred Revenue, Expenditure and Receipt. In previous lecture, we have discussed about meaning of expenditure and revenue expenditure. We have also seen examples of capital expenditure and revenue expenditure. In today's lecture, we will see what is the meaning of deferred revenue expenditure. As you all know, capital expenditure is an expenditure intended to benefit future period in contrast to a revenue expenditure which benefits a current period. And addition to the capital asset, the term is generally restricted to the expenditure that adds to the fixed asset unit or that have effect of increasing capacity, efficiency, lifespan or economy of operations of existing fixed asset. विद्यार्थी मित्रांनो, कॅपिटल एक्सपेंडिचरचा अर्थ आपल्याला माहित होता की ज्याचा फायदा भविष्यात होतो. इन कॉन्ट्रास्ट टू द रेव्हेन्यू एक्सपेंडिचर विच बेनिफिट्स करंट इयर, त्याचा तात्पुरता लगेचच फायदा होतो. कॅपिटल एक्सपेंडिचर काय म्हटलंय? एक्सपेंडिचर दॅट ऍड्स टू द फिक्स ॲसेट युनिट, म्हणजे ज्याच्यामुळे फिक्स ॲसेट अस्तित्वात येतं, इन्क्रीज द कॅपॅसिटी, अर्निंग कॅपॅसिटी वाढते, एफिशियन्सी वाढतं, लाईफ स्पॅन ऑफ इकॉनॉमी ऑपरेशन हे सगळं वाढवण्याचं काम कॅपिटल एक्सपेंडिचर करतं. वी हॅव सीन टेस्ट ऑफ कॅपिटल एक्सपेंडिचर. आता कॅपिटल एक्सपेंडिचरच्या टेस्ट पण आपण अगोदर बघितलेल्या आहेत अगोदरच्या लेक्चरमध्ये. जसं की द अमाऊंट स्पेंट आर जनरली लार्ज बट नॉट नेसेसरीली. कॅपिटल एक्सपेंडिचरची जी अमाऊंट आहे ती लार्ज मोठ्या प्रमाणावर असते, पण नॉट नेसेसरीली याचं सुद्धा उदाहरण बघितलं होतं आपण. The purpose is to improve or enhance business or productive or earning capacity. Capital expenditure चा हेतू काय? Enhance business, व्यवसाय वाढवणं, productive earning capacity, earning capacity वाढवणं. The benefit of expenditure is not exhausted in a 1 year but available for longer period. It is of expenditure enduring nature. म्हणजे ज्याचा फायदा एका वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी येतो, लॉंगर पिरियडसाठी, इंडिअरिंग नेचर म्हणजे कायमस्वरूपी, अशा खर्चाला आपण कॅपिटल एक्सपेंडिचर असं म्हणतो. द नेचर ऑफ सच एक्सपेंडिचर इज नॉट रिकरिंग, म्हणजे ह्या कॅपिटल एक्सपेंडिचरचा नेचर पुन्हा पुन्हा खर्च होत नाही. इट डज नॉट ऑकर रेग्युलरली. Capital expenditure results in acquisition of asset and put the asset in usable condition. कॅपिटल एक्सपेंडिचर मुळे कॅपिटल ॲसेट अस्तित्वात येतं आणि ते इन युजेबल कंडिशन येतं. द अमाऊंट इज रिटर्न ऑफ or treated as revenue by way of providing depreciation or amortizing over the useful life of such expenditure. काय म्हटलंय? अमाऊंट इज रिटर्न ऑफ और ट्रीटेड ॲज अ रेव्हेन्यू. ही जी कॅपिटल एक्सपेंडिचरची जी अमाऊंट आहे ती रिटर्न ऑफ केली जाते, रिटर्न ऑफ राईट ऑफ केली जाते. का तर फिक्स ॲसेट वेअर अँड टेअरमुळे त्याची व्हॅल्यू कमी होत जाते आणि ती अमाऊंट आपण दर वर्षाला राईट ऑफ करतो. इट इज ट्रीटेड ॲज रेव्हेन्यू बाय वे ऑफ प्रोव्हाइडिंग डेप्रिसिएशन और अमॉर्टायझेशन ओव्हर युजफुल लाईफ ऑफ सच एक्सपेंडिचर. It is shown on balance sheet as an asset till it is written off. कॅपिटल एक्सपेंडिचर अगदी सुरुवातीला आपण बघितलेलं होतं की कॅपिटल एक्सपेंडिचर हे बॅलन्स शीट मध्ये आपण रेकॉर्ड करतो आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचर कुठे रेकॉर्ड करतो आपण? तर रेव्हेन्यू एक्सपेंडिचर इज रेकॉर्डेड इन ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. As you know, revenue expenditure is a charge against operation, a term used to contrast with capital expenditure. कॅपिटल एक्सपेंडिचरच्या पूर्ण विरुद्ध रेव्हेन्यू एक्सपेंडिचर ही टर्म वापरली जाते. आता टेस्ट ऑफ रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. द अमाऊंट स्पेंड इज रिलेटिव्हली स्मॉल बट नॉट ऑलवेज. याचं सुद्धा उदाहरण बघितलं होतं की रेव्हेन्यू एक्सपेंडिचरची अमाऊंट
ॲज कम्पेअर टू कॅपिटल एक्सपेंडिचर स्मॉल असते, बट नॉट ऑलवेज. Next, the purpose is to maintain business or asset in usable working condition. Third, the benefit of such expenditure is exhausted in a short period, in any case not more than 1 year. फायदा जो आहे शॉर्ट पिरियड मध्ये एक्झॉस्टेड होतो, एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी नाही. फोर्थ वन, एक्सपेंडिचर इज ऑफ रिकरिंग नेचर दॅट इज अरायझेस अगेन अँड अगेन. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर पुन्हा पुन्हा खर्च करावा लागतो. इट इज रिकरिंग नेचर. अँड द लास्ट वन, इट इज शोन इन प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. Expenses relating to the business activities, namely expenses of production, expenses of administration, expenses of selling distribution, and expenses of finance, all are revenue expenditure. Expenses incurred to earn income, interest on loan taken for purpose of shares, cost of tools, expire cost. It is the cost from which no benefit is expected in future. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर मधनं भविष्यात फायदा होणार नसतो. एक्सपेन्सेस ऑफ रेव्हेन्यू नेचर incurred after plant starts commercial production. Research and development cost is written off. एखादा प्लांट सुरू केला, त्याने कमर्शियल प्रोडक्शन सुरू केल्यानंतर रेव्हेन्यू एक्सपेंडिचर सुरू होतं. Now we will discuss what is deferred revenue expenditure. There are certain expenses which are primarily revenue in nature but not benefit from which is exhausted during the year in which it is incurred. म्हणजे काही एक्सपेंडिचर असे असतात ज्यांचं नेचर रेव्हेन्यू आहे पण त्याचा फायदा एका वर्षात संपत नाही. Such expenses are called deferred revenue expenditure. अशा खर्चाला deferred revenue expenditure असं म्हणतात. The term refers to those revenue expenses, the writing of which is deferred to more than 1 year. म्हणजे हे खर्च ज्याचा जो खर्च आपण एकापेक्षा जास्त कालावधीत राईट ऑफ करतो त्याला deferred revenue expenditure असं म्हणतात. Such expenses are carried forward and written off over a period during which business is likely to benefit from the same. म्हणजे असे खर्च ज्याचा फायदा जितक्या कालावधीसाठी येतो तेवढ्या कालावधीमध्ये तो राईट ऑफ केला जातो. Revenue expenditure written off over more than 1 year can be of two different categories. म्हणजे जे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर एकापेक्षा जास्त वर्षात रिटर्न ऑफ केले जातात ते दोन कॅटेगरीत मधले असतात. The first one, those expenses which are wholly paid in advance. म्हणजे भविष्यातले खर्च ऍडव्हान्स मध्ये पे केले and for which the services or benefits are to be received in future. भविष्यातले एक्सपेन्स ऍडव्हान्स मध्ये पे केलेत आणि ज्याची सर्व्हिस किंवा बेनिफिट तुम्हाला फ्युचर मध्ये मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल, प्रीपेड इन्शुरन्स, प्रीपेड रेंट, ऍडव्हान्स सॅलरी. म्हणजे समजा 5 वर्षाचं भाडं एकदम देऊन टाकलं तर ते भाडं साहजिकच आहे काय करणार आपण दरवर्षी राईट ऑफ करणार. तर अशा खर्चांना डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं म्हणतात. तसंच त्यांनी दुसरं उदाहरण काय सांगितलंय, ऍडव्हान्स सॅलरी पे केली, ऍडव्हान्स इन्शुरन्स पे केला. दीज आर डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. Category 2, those expenses the benefit of which is partly received during year under consideration and partly in subsequent year. म्हणजे असा खर्च जो पार्टली या वर्षात येतो आणि पार्टली सबसिक्वेंट इयर नेक्स्ट इयरला येतो. म्हणजे किंवा असा खर्च ज्याचा फायदा काही ह्या वर्षात मिळतो काही नेक्स्ट इयरला मिळतो. फॉर एक्झाम्पल, एक्सपेंडिचर इनकर्ड इन ऍडव्हर्टायझिंग कॅम्पेन फॉर इंट्रोड्युसिंग न्यू प्रोडक्ट. नवीन प्रोडक्ट इंट्रोड्यूस करण्यासाठी मोठा खर्च करावा लागतो पण ज्याचा फायदा एका वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये मिळतो. A part of expenditure will be charged against profit of the year
and balance will be carried forward and shown in balance sheet. हे जे डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आहे त्याचा काही पार्ट प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला ट्रान्सफर केला जातो आणि बॅलन्स कॅरीड फॉरवर्ड केला जातो आणि तो बॅलन्स शीट मध्ये दाखवला जातो फॉर राईट ऑफ इन सबसिक्वेंट इयर. 2. Expenses which are incurred very rarely, such as expenses. Such expenses are not incurred in normal routine carrying on business. म्हणजे काही खर्च नॉर्मल रूटीन मध्ये म्हणजे नॉर्मल रूटीनचे जे खर्च असतात तसे खर्च नाहीत, जे फार रेअरली खर्च होतात. अशा एक्सपेंडिचरला सुद्धा डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं म्हणतात. Illustration of such expenses are development expenditure like market survey, expenses on experiment, expenses on issue of shares and debentures, discount on issue of shares and debentures. विद्यार्थी मित्रांनो, डेफर्ड रेव्हेन्यूची एक्झाम्पल्स बघा इथे दिलेली आहेत की नवीन मार्केट सर्वे करायचं, मार्केट सर्वे करण्यासाठी आलेला खर्च किंवा एक्सपेन्सेस ऑन एक्सपेरिमेंट प्रयोग करण्यासाठी आलेला खर्च, एक्सपेन्सेस ऑन इश्यू ऑफ शेअर्स, डिस्काउंट ऑन शेअर्स अँड डिबेंचर्स आणि डिस्काउंट ऑन इश्यू ऑफ शेअर्स अँड डिबेंचर्स हे डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आहेत. Proper accounting necessitates that these are not treated as expenses for the year in which they are incurred but spread over number of years. विद्यार्थी मित्रांनो, हे जे खर्च आहेत जसे की डिस्काउंट ऑन इश्यू ऑफ शेअर्स अँड डिबेंचर्स किंवा एक्सपेन्सेस ऑन इश्यू ऑफ शेअर्स अँड डिबेंचर्स, तर याचा फायदा तुम्हाला भविष्यात मोठ्या कालावधीसाठी होणार असतो आणि त्यामुळे हा खर्च एका वर्षात राईट ऑफ केला जात नाही. दे आर ट्रीटेड ॲज एक्सपेन्सेस फॉर द इयर. They are not treated as expenses for the year in which they are incurred but spread over number of years. अनेक वर्ष मध्ये हा खर्च वाटला जातो. अशा expenses, such expenses are real deferred expenses. These expenses don't create any asset or infrastructure. या एक्सपेंडिचर मुळे कोणतंही asset किंवा infrastructure create होत नाही. Hence, they are not capital expenditure. Simultaneously, they are not normal day-to-day expenses of every year which can be absorbed against the revenue of one year. म्हणजे हे रोजच्या रोज डे टू डे एक्सपेंडिचर मध्ये ते येत नाहीत, जे आपण विच कॅन बी ऍब्सॉर्ब अगेन्स्ट द रेव्हेन्यू ऑफ वन इयर. म्हणजे ज्याचा फायदा आपण मुळात कसं काय रेव्हेन्यू एक्सपेंडिचर कशाला म्हणतो, जो खर्च केल्यामुळे लगेच आपल्याला उत्पन्न मिळतं. तर हा जो खर्च आहे डेफर्ड रेव्हेन्यू विच कॅन बी absorb against the revenue, not which cannot be absorbed against revenue of 1 year. एका वर्षापेक्षा जास्त रेव्हेन्यू, जास्त वर्षासाठी रेव्हेन्यू मिळत असतो. So students, today we have discussed about capital expenditure, revenue expenditure and deferred revenue expenditure. We have seen some test of capital expenditure such as spent amount is generally large but not necessarily. कॅपिटल एक्सपेंडिचरच्या टेस्ट बघितल्या तर त्यातली पहिली टेस्ट ही लार्ज अमाऊंट असते, पण नॉट नेसेसरीली प्रत्येक वेळेला लार्ज अमाऊंट असेलच. त्याच्यानंतर ज्यामुळे इट विच इन्हान्सेस इम्प्रूव्ह बिझनेस अँड प्रोडक्टिव्ह अँड अर्निंग कॅपॅसिटी, व्यवसायाची अर्निंग कॅपॅसिटी वाढते. त्याच्यानंतर बेनिफिट विच इज नॉट एक्झॉस्टेड इन वन इयर, ज्याचा फायदा एका कालावधीत संपत नाही. नेचर ऑफ एक्सपेंडिचर इज नॉट रिकरिंग नेचरचं नसतं. तसंच ॲक्विजिशन ऑफ ॲसेट, त्याच्यानंतर ज्याचा खर्च जो आहे तो अनेक वर्षामध्ये राईट ऑफ केला जातो
आणि बॅलन्स शीटमध्ये दाखवलं जातं. हे सगळं कॅपिटल एक्सपेंडिचर आहे. याच्या अगदी विरुद्ध रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, म्हणजे जसं की पहिलं म्हटली होती टेस्ट की अमाऊंट स्पेंट लार्ज असते, तर रेव्हेन्यूची अमाऊंट स्पेंड इज स्मॉल पण नॉट नेसेसरीली ऑलवेज, नेहमीच छोटी असते असं नाही. तसंच इथे जे म्हटलंय की हा अर्निंग कॅपॅसिटी वाढवतो, तर रेव्हेन्यू एक्सपेंडिचर तुमचा रेव्हेन्यू वाढवतो. त्याच्यानंतर कॅपिटल एक्सपेंडिचर नॉन रिकरिंग नेचर आहे, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर रिकरिंग नेचर आहे. कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे मुळे results in acquisition of asset. Revenue expenditure doesn't result in acquisition of asset. तसंच capital expenditure is written off over the period of time. Revenue expenditure is not written off over a period of time. It is written off only in current year only. आणि capital expenditure is recorded in balance sheet, whereas revenue expenditure is recorded in trading and profit and loss account. We have also discussed about deferred revenue expenditure. So, thank you for today. Happy learning to you. In next lecture, we will see some examples of classification of expenditure such as capital revenue and deferred revenue. Thank you.